नमस्कार. गावाकडील आजीची पाककृती या चॅनलवर आपले स्वागत आहे. प्रत्येक उपवासाला खिचडी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण एक वेगळी रेसिपी ट्राय करणार आहोत. उपवासाचा मेदू वडा आणि त्याबरोबर खायला करणार आहोत एक स्पेशल चटणी. आणि स्पेशल चटणीसाठी लागणार आहे 1 वाटी चिरून घेतलेले ओले खोबरे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, चवीपुरते मीठ, 3 ते 4 चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 1 चमचा साखर. या व्यतिरिक्त आपणास लागणार आहे अर्धा ग्लास पाणी आणि दही. तर मेदू वडा बनवण्यासाठी आपणास लागणार आहे 1 वाटी वाटून घेतलेले साबुदाणे, 1 वाटी वाटून घेतलेली वरई, चवीपुरते मीठ, 1 चमचा साखर, बारीक चिरून घेतलेल्या 2 ते 3 हिरव्या मिरच्या, 1 चमचा जिरे, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, 1 उकडून किसून घेतलेला बटाटा, 3 चमचे दही. एका बाउलमध्ये साबुदाण्याची केलेली पावडर टाका. आता त्यात वरईची पावडर टाका. आता त्यात 2 ते 3 बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या टाका. 1 चमचा जिरे टाका. 1 चमचा साखर, चवीनुसार मीठ टाका. 3 चमचे दही टाका. उकडलेला बटाटा टाका. कूट टाका व हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घ्या. अधूनमधून थोडे पाणी वापरून हे मिश्रण मिक्स करून घ्या. पीठ जास्त पातळ होणार नाही याची काळजी घ्या, नाहीतर वडे बनविताना त्रास होऊ शकतो. आता हे पीठ व्यवस्थित मळून झाल्यावर 15 ते 20 मिनिटे स्वच्छ कापडाने झाकून ठेवा. आता हाताला थोडे पाणी लावून पिठाचा गोळा तोडून घ्या व त्याला व्हिडिओत दाखविल्याप्रमाणे आकार द्या. हाताला जर पीठ चिटकत असेल तर अधूनमधून हाताला थोडे पाणी लावत जा. आता आपले वडे तळून घेऊयात. यासाठी एका कढईत तेल गरम करून घेऊयात. तेल गरम झाल्यावर एक एक वडा आपण गरम तेलात सोडूया. अधूनमधून वडे आलटून पालटून घ्या. आता आपल्या वड्यांना गोल्डन ब्राऊन कलर आला आहे, याचा अर्थ आपले वडे तळू झाले आहेत. आता ते व्यवस्थित तळल्यानंतर बाहेर काढून घ्या. आता आपण स्पेशल चटणी करून घेऊया. त्यासाठी आपण एका मिक्सरच्या भांड्यात ओल्या खोबऱ्याचे बारीक तुकडे, शेंगदाण्याचा कूट, चवीपुरते मीठ, चिरलेल्या मिरच्या, जिरे व साखर घेऊन बारीक करून घेऊयात. आता यात थोडे दही व पाणी घेऊ व बारीक करून एका भांड्यात काढून घेऊयात.
आता यात जिऱ्याचा तडका टाकून व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता आपली स्पेशल चटणी व मेदू वडे खाण्यासाठी तयार आहेत. आपणही उद्या ही रेसिपी ट्राय करून रेसिपी कशी झाली हे कमेंटमध्ये सांगा. आणि जर का हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.